हवामान विभागाने राज्यात उद्यापासून पाऊस वाढेल असा अंदाज जाहीर केलाय। उद्या विदर्भ, मराठवाडा, खानदेश तसंच मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलाय। उद्या विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात अनेक ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय। तर बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय। खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यातही ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे। तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय। तसंच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, नगर, नाशिक आणि कोल्हापूर तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे। शनिवारी राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे। हवामान विभागाने शनिवारी विदर्भातील यवतमाळ, अमरावती, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली तसंच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना त्यासोबतच खानदेशातील काही जिल्ह्यातही ठिकठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय। मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा तसंच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय। तसंच राज्याच्या इतर काही जिल्ह्यांमध्येही ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय। या माहितीसोबत तुर्तास इथेच थांबतोय। हवामानाच्या ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटू नवीन अपडेट्ससह।